वर्ष अशी परंपरे रूढी परंपरेने आम्ही म्हणता आणि तो परंपरेचा आमचा जुन इतिहास आज कितकीशी नवी पिढी मोठ्या उमेदीन फुडें व्हरता आणि ती पिढी व्हरताना आमकां एक नव्या पिढीक नव्या जनरेशनाक एक प्रोत्साहन कारण 12 कुटुंबाचो असो मोठो गणपती किती वर्षां प्रचलित असा बातम्या सगळे येतात आणि ताची प्रचलित आजी असा गोंयावर पावली असा समज गोंयात त्या निमतानी या देव दर्शनाक येतात आणि चौपटीतलो गणपती म्हणून भरगावात त्या प्रसिद्धी असा एक 12 गोळ्याचो म्हणजे 12 कुटुंबाचो आणि त्या 12 कुटुंबाची मोठो विस्तार असो जो हा कितक्याशा परंपरेन रूढी परंपरेन चलता आणि सगळ्यात सगळे एकठाय जातात वेगवेगळे कुटुंब या चुकीच्या निमतान एकठाय जातात आणि एकीकडे एकत्र रावतात आणि आमची एक सगळ्यांची धारणा असा की अशी अनेक वर्षां परंपरा देवान एकजूट दवरून ही परंपरा अशी चलोवची आणि नवे हांगा जे वेगवेगळे उपक्रम राबयताना सांस्कृतीक चळवळ चलयताना नव्या पिढीक एक आदर्श अशी हे कुटुंब म्हणपाक येता की नव्या पिढीक हांगासली जी आमची पारंपारिकता असा फुगडी असा भजन असा ते शिकोवपाची गरज लागणार ते आपोआपच त्या संस्कारातल्यान रुजले जाता आणि नवे पिढी आत्मसात करता निश्चितच गोंयाच्या एकंदर सांस्कृतीक चळवळीत गणेश उत्सवात एक आगळो आणि वेगळो असो आमचो उत्सव म्हणा येता आणि या निमतान हांव समस्त गोंयातल्या भाविकांक म्हणटा की निश्चितच एक 5 दिसाचो वा तुम्ही येऊन ह्या श्रीचे दर्शन घेऊ येता आणि एकत्र कुटुंब पद्धती कशी असता एकत्र कुटुंब आयच्या विभक्त कुटुंब पद्धती एकत्र कुटुंब पद्धती ह्या मरगांवातल्या पेटेच्या गावात निश्चितच पेडणे तालुक्यात दिसून येतात आणि कितकीशी वर्षां आधी शशिकांत कोरगांवकर आणि त्याचे एक जनरेशन आजो बापूय चलो फुडें अशे पर्यंत एक जनरेशन गेला त्याच्या नंतर मांद्र्याचे प्रसिद्ध असे मूर्तीकार आमचो उत्तम साळगांवकर याने कितकीशी वर्षां ही मूर्तीची आमच्या हे केला आणि आमकां जशी इच्छा आमकां म्हणजे आमच्या कुटुंबांक जशी मूर्ती जाय ती हुबेहूब मूर्ती जाता आयज कमी कमी गजाली ही संस्था फाटल्यान आमचें नांव नामांक घालचें पडटलें आमचो जो उत्सव जो आसा तो गणेशाचो चौपटी चौपटीचो तो आज आनी कालपासून कितके तरी पिड्यो जाणून गेल्ले आसा आणि सगळ्यांत आमची म्हत्वाची गोष्ट म्हणजे कितें आमचे जे आजचे जे युवक ते आपल्या एकामेकांच्या साथीत एकामेकांच्या विचारांनी येऊन हे सगळे हे करतात आणि त्यांच्या हे करून ही परंपरा अशी अशी त्यांनी चालू दवरपाची अशें